हॅलो पेशंट. हॅलो डॉक्टर. ओके, तुमचे सिम्पटम्स सांगा काय काय आहेत ते. ओके, लागलेलं का तुमच्या? नाही. मग कसं काय, स्वेलिंग पण आली ना? बंद करा तुमचा आईस. हां, स्वेलिंग पण आली. आणि बघू द्या, ओपन करा. पलीकडे बघा, खाली बघा, वरती बघा. आता पलीकडे बघा. हां, डॉट दिसतोय ना तुमच्या आईजमध्ये. हां, वरती बघा, वरती वरती. अलीकडं